प्रेम. भेंडबाई पकडा. इथे काय चाललंय ना आज माहिती नाही, दोघांना काय झालंय माहिती नाही. आईच बोलली भेंडबाई उठा. चला तू का नाही उठत? नाही उठते मी उठते. उठा चला झाला चला. प्रेम लय उतू चाललाय. प्रेम लय उतू चाललाय. ह्यांची उठवायची पद्धत बघा. अरे मला गुदगुलीच करतोय नुसता. नमस्ते सर्वांना. आता तुम्ही सर्व आमच्या बरोबर चला बदलापूरच्या मार्केटमध्ये. आता आम्हाला काजल फिरवणार आहे ना काजल? तर आमच्यासोबत मम्मी नाही येणार आहे. मम्मी आणि आई दोन्ही इकडे गप्पा मारतात है ना. चला जाऊया. आणि जर तुम्ही बघितलं नसेल तर हा आहे आमच्या काजलचा बेडरूम. आणि बेडरूममध्ये हे जे तुम्हाला कलाकारी दिसते आहे ते आमच्या कलाकारनेच केलेलं आहे इकडे है ना. अजून काय तुझे काय बर्ड्स उडाले नाही? ते मी बनवले. कसे उडणार? किती बर्ड्स आहेत जरा कमेंट्स मध्ये सांगा आम्हाला. चला जाऊया. आणि हा पॅसेज जातो किचन कडे आणि बेडरूम कडे. आमचं किचन. चला बाय बाय. तू कोणतं फळ खाणार होता? पेर खाते. पेर एकच रे. पेर आणू का अजून? चांगले भेटले तर आलो. आणि बाहेर संध्याकाळचं वातावरण बघा इकडे कसं दिसतं. ढगं बघा मस्त. त्याच्या मी मम्मीसाठी शॉपिंग करायला आलो. काय घेतलं ते? लावा बघूया. कितीला पडले? 300. आणि हे वाला ना? तो उघडून माझ्याकडे दे. उघडा तुम्ही. उघडू. हे सर्व का घेतले? आईच बोला, तुम्हीच बोला. काय घेतले? तू बोल. आईला ना ऍक्च्युली आता साडी वगैरे नेसायला जमत नाहीये. जास्त वेळ साडी वगैरे नेसून बसू नाही शकत ना आई. म्हणून मग असं हलकं काहीतरी असं कपडा पाहिजे म्हणून मी कुर्ती घेतली. आणि इकडे आम्ही साड्या आणल्यात नाही ना. हा साडी एक सुद्धा साडी नाही आणली मम्मीची. मी काढलेले 2 साड्या. पण मला म्हटलं आता उभं राहायची ताकद नाही. साडी कशी नेसणार? ते काय आणलंय? टॉप. टॉप्स घेतलेत मग आईला. सर्व काजलनी चॉईस केली. हा दूध छाव आहे. पहिला खूप चालायचा धूपचावच्या साड्या असायच्या. साड्या असायच्या ना मस्त. माझ्याकडे पण होती. होत्या? मला नाही दिली मग तुम्ही. तुम्ही भेटला नाही आम्हाला. मस्त आहे ना. छान कलर छान आहे. हा दुसरा पण छान. आईची शॉपिंग आज खूप दिवसानंतर. बघा बदलापूरला येऊन शॉपिंग. म्हणजे आजारी पडल्यावर हा म्हणजे पहिलाच प्रवास आहे ना बाहेर यायचा. हा तुम्हाला घ्या. तुम्हाला नाही आवडला काय? नाही आवडला. मासा दिसतो मासा. अरे ते आणले काय घालू कोणू पण शकतो दोघांपैकी ते. मासा दिसतो ना मासा. डबल एक्सेल आहे. आता आम्ही उद्या कुठे बाहेर गेलो की एक एक घालायचे कोणते पण. ते थोडी नाव लिहिलंय की हिच्यासाठी आहे ते. आवडला ना? आवडला. अजून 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 हवेत. आणि ना काय माहिती का मी 2 घेतले आधी. मग हे काय बोलतात हा बाजूला चल चल. 2 मध्ये काय होणार आहे? 4-5 तरी पाहिजे ना. आता होलसेलच्या दुकानात आलीच काय? चिकनच्या कपड्यासारखं आहे ना. चिकन कपड्याच येते. वर्क तसं आहे. चिकन वर्क आहे. होतील ना मम्मी तुला हे? होईल ना.
आरामात होईल. तसं आईला हे बरं ना, ट्रॅव्हलिंग वगैरे पण करू शकते कुर्तीमध्ये ना. म्हणून अजून आहे काय? अजून एक आहे ना. नाही, बरोबर आहे. मला साड्या मारून जातात. हा, इट्स व्हेरी नाईस. मस्त ना. हा, कलर पण फेवरेट. फिटिंग करायची गरजच नाही. एकदम असा डिसेंट. हा, मस्त आहे. ह्याच्या खाली व्हाईट लेगिंग्स घालायची. हा. आणि हे बघा, दोन Golden leggings. आणि black. Golden आणि ब्लॅक. व्हाईट पण तिथे घरी आहे, विक्रोळीला आहे. याच्यावर व्हाईट पण जाईल. हा. आज माझी शॉपिंग झाली. आता मम्मी येत्या त्या व्हिडिओ मध्ये घालून दाखवेल. हा, आता मम्मी न्यू अवतार मध्ये दिसणार. आमची शॉपिंग तर झाली मम्मीसाठी आणि इकडे आता कॉर्न सोलाचा कार्यक्रम चालू आहे. इंग्लिशमध्ये कॉर्न. इंग्लिश मध्ये कोण? कॉर्न. मग याला बुट्टा का बोलतात? ते काय माहिती, हिंदीमध्ये बोलतात. बुट्टा. एक या सर्वांनी खावा तर गोड गोड. नाही, ज्यांना केस हवे त्यांनी हे घ्या, ही गोल्डन केस करा, हायलाइट करा, हायलाइट. हा, हायलाइटिंगला असेच केस होतात ना ते. असे आधी हे लावायची ना असे. हा, त्या दिवशी नाही लावलेले मी, ती बाबा बनलेलं ते. आईला माहिती आई, मी आहे ना गावाला गेल्यावर बकरीचा पिल्लू आणणार आहे. बकरीचा पिल्लू. इथे बघा आज आमच्या डिनरला काय आहे. भात, भाजी, टोमॅटोचं सार, भजी, ही तोंडलीची भाजी आहे. तोंडलीची भाजी आणि ही मस्त मस्त आपला हळदीचा भात. हळदीचा भात नाही, खिचडी आहे ती. काळी मिरी, तेजपत्ता वगैरे सगळं खडा मसाला टाकलाय, खिचडी. त्याची खिचडी आहे. हा, हळदीचा भात बोलतो. हो ना, येल्लो कलर दिसला म्हणून ना. हा. तर आता आम्ही जेवतो, तुम्ही पण आमच्या बरोबर आता जेवा. लोणचा. हा, कोण नाही लोणच्याशिवाय कोणचा, दाल भात लोणचा. हो. बाय बाय. प्लीज, आय एम वॉर्निंग यू. यांचं काय चाललंय आमच्यामध्ये बघा. काजलमध्ये जास्त जोर आहे, आमच्यामध्ये जास्त जोर नाही आहे. यांचं काय चाललंय बघा. यांचं रोमांच चाललंय. रोमान आहे, मारामारी चालू आहे. होय काय? मी म्हटले रोमांच चाललंय काय? काजलचं नाव काय? नवीन कपडे घातले ना, त्यांच्या अंगात आले. काजलचं नाव काय ठेवलं माहिती मी? त्रिवल्ली. शिवल्ली काय? हा ना. काय काहीतरी वेगळं बोलत होता. काजल कशी चालते होते अशी. पुष्पा. पुष्पा पुष्पा. ऍक्टिंग करून दाखव. विहीण बाई उठा आता उठा, नाश्ता करायला उठा. विहीण बाई उठा आता उठा, विहीण बाई उठा. थांबा जरा. विहीण बाई उठा आता उठा, विहीण बाई उठा. एक मिनिट आई, एक मिनिट थांबा ना. हा. विहीण बाई उठा आता उठा, विहीण बाई उठा. बाबू नंतर झोपा, पाहून उठा. यो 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 बाबू. विहीण बाई उठा आता उठा. काजल आणि पप्पू करताय खाण्याचा चट्टा मट्टा. उठा आता उठा, विहीण बाई उठा. चला नाश्ता केलाय. हो, तुम्ही झोपलात ना? झोप झाली पूर्ण? झाली हा, चला छान नाश्ता करूया. छान. चला. ते आपला नाश्ता करून झालाय. हो, थांबा. काय ग, सासूला विसरलीस का? हा? दे की तू. देतच आहे. या पप्पू बाळा, तुला पण देते. हा, घे. चला या आरामात. आता इथे आम्ही मम्मीला बाहेर फिरायला आणलेलं आहे. नाश्ता झाला? काय होता नाश्त्याला? कॉर्न. आरामात या. जाऊ जेवढ्याचं. आणि ह्या मम्मीने नवीन टॉप घातलेला काल आलेला. कसं आवडलं तुम्हाला तो? बसला पण बरोबर ना. आवडला ना तुम्हाला? चला फिरायला. पाऊस नाही तर आलो होतं दिवस. बाहेर जरा मोकळा चांगला वाटतं ना. ठेव.
काय पाहिजे खायला? फलेरो घे. हां फलेरो नाही नाही आहे शेअरिंग अँड केअरिंग. या ते किती किलो घेतले आपण? 3 किलो. हां मम्मी बोलते फक्त. झाली आजची वॉकिंग झाली. चला आता गपचूप घरी चला. नारळ पाणी पिऊन झाला, गहू घेऊन नारळ झाले. पाणी पियालो ना हम्म, मग ते पिशवीतून देत नाही, पिशवी बंद झाली ना. हम्म. आम्ही म्हटलं घरी पिऊ आम्ही, पिशवीतून द्या. तर पिशवी बंद झाली. तर मग नारळ पाणी पियालो, नारळ दिला परत. हम्म. हिला म्हटलं पैसे घे मागून. चला झाला वॉकिंग. चला गपचूप. पैसे पण नाही बघत. दमली? मोठी झाली वॉकिंग, पण दमायला झालं जरा ना. ती वरती चढायला पण लागतं ना. बस. काय बनवते? पुलाव, व्हेजिटेबल पुलाव. व्हेज पुलाव, व्हेजिटेबल पुलाव. आणि असं पुलाव बिर्याणी वगैरे काही खातो ना आपण, हां. असे लॉंग राईस असतील तर खूप मस्त वाटतं ना. हो, आज आमची बिर्याणी पार्टी, पुलाव पार्टी. पुलाव पाहिजे पुलाव. आता इथे काय करतायत? आई आराम करते. आई आराम करताय ना. जरा पडले. पडा जरा. आपण जाऊन आलो ना आत्ताच खाली. थोडं थोडं आहे ना, थोडं थकायला होतो ना. हा ना. आराम करा. तुम्हाला इलेक्ट्रोल पावडर देऊ? हा? इलेक्ट्रोल पावडर हवी आहे? नको आता. नको ना. पण इथे आल्यावर थोडं आहे ना, जरा मोकळं वाटतंय. हा ना. ओपन आहे ना पूर्ण, हा. म्हणून. काय करताय शेठ? शेठ बाहेर बघताय कोणाला तरी. कोण आहे? झाड. कोणाची नजर आहे माझ्या शेटवर? लक्ष ठेव. आई बोलते लक्ष ठेव. ढगं बघा कशी झालीत ना. पाऊस येणार आहे चांगलाच.